मार्केटची गरज कशी आहे ते त्याला नुसतं माझी क्षमता आहे पण मार्केटची गरज तर असते. तशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करा की जिथे त्या गोष्टीची गरज आहे. मला एखादी गोष्ट चांगली जमते पण त्याला मार्केट आहे की नाही हे असं रिव्हर्स सुद्धा तुम्हाला चेक करता येईल. इनफॅक्ट आता आपली गोष्टीला मार्केट आहे याच्यापेक्षा मार्केटला काय गरज आहे त्याच्या अनुषंगाने आपल्या क्षमता मॅच करायचं. त्यामुळे 4 गोष्टी व्यवसाय निवडताना नेहमी बघा. कोणत्या 4 गोष्टी? पहिली गोष्ट अशी की कॅन आय मेक इट? एखादी संधी तुम्हाला लक्षात आली की ही संधी आपल्यासाठी खूप चांगली आहे. मग त्याला नीट पडताळून बघा की कॅन आय मेक इट? मी हे बनवू शकतो का? मी हे बनवू शकतो. कॅन आय मेक इट? कॅन आय डू इट? मग ते टेक्निकल नॉलेज माझ्याकडे आहे का? ते तंत्रज्ञान मी कुठून मिळवू शकतो का? तशी तंत्रज्ञान शिक्षित लोकांची कामगार मला मिळू शकेल का? कॅन आय गेट स्किल्ड लेबर फॉर दिस बिझनेस इफ इट इज रिक्वायर्ड? कारण की अल्टिमेटली ते बनवता तर आलं पाहिजे. मला ते बनवताच नाही आलं तर मग काय होईल? बनवणं आलं पाहिजे. यू शुड बी एबल टू मेक इट. आणि जे मार्केटची गरज आहे त्याच्या हिशोबाने बनवणं आलं पाहिजे. मग ते फूड प्रॉडक्ट असेल तर माझी युनिक टेस्ट पाहिजे. जी लोकांना आवडेल. मग ते इंजिनिअरिंग आयटम असेल तर तेवढा तो प्रिसिजन आयटम असला पाहिजे की जो लोकांना सूट होईल, त्यांच्या गरजा सूट करतील. काही जे काही आयटम तुम्ही बनवणार असाल तर त्याच्याकडचं जे त्याला लागणार जे सगळं तंत्रज्ञान तुमच्याकडे असलं पाहिजे किंवा कोणीतरी ते तंत्रज्ञान तुम्हाला देणार असलं पाहिजे की ज्यामुळे तुम्ही लोकांच्या गरजा मॅच करू शकता. कॅन आय मेक इट? बनवता आलं पाहिजे. नाही का? ते बनवताच नाही आलं तर मग ते नुसतं मार्केट हे सगळं चांगलं आहे. आयडिया सगळ्या चांगल्या असतात, पण ते कॅन आय एक्झिक्यूट इट? जसं ते जुनी गोष्ट आपल्याला माहिती आहे. उंदराची आणि त्या मांजराची. वी नो ते उंदीर खूप परेशान असतं, की ते मांजर जे आहे, ती आपल्याला खूप त्रास देते आणि खाते आपल्याला आणि आपला जीव जातो त्याच्यामुळे. मग हा मांजरीचा धोका कसा कमी करायचा? ह्याच्यावर सगळ्यांची मीटिंग होते. मग त्याच्यातला जो एक असतो सगळ्यात वयस्कर उंदीर जो असतो तो म्हणणार, "एक खूप भारी आयडिया आहे." आणि काय? त्या मांजराच्या गळ्यात आपण जर घंटा बांधली तर आपल्याला आगाऊ सूचना मिळेल. ते थोडी जरी हल्ली तर आपल्याला कळेल की दूर राहिले. मग आपण बोलू शकतो. सगळे जण, "काय आयडिया, काय आयडिया आहे?" व्हेरी नाईस. तर एक म्हणतो, "अरे पण ती घंटा कोण बांधणार?" मग त्याला सगळ्यांचं उत्तर, "नाही अरे, आपल्याला तर घंटा नाही बांधता येणार." म्हणजे काय आहे, ते आहे सगळी आयडिया चांगली, पण तो ते करणं ते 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 मला जमेल का? कॅन आय मेक इट? मला ते बनवता आलं पाहिजे ना. हो. आहे सगळं भारी, पण ते मला जमेल का? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, मला बनवता येईल का? हा खूप पैसे कमवून राहिला त्याच्यात. बरेच लोकं अंधानुकरण करतात. त्याचं खूप बरं चालू आहे. अरे पण ते तुला जमेल का? तेच कर ना. कदाचित तुझ्यासाठी काही वेगळं आहे. हे नाही म्हणजे कारण काय आहे, की त्याचं असं मॅचिंग आपल्या स्वतःशी झालं. मला एक उदाहरण आठवतं. आमचे भीष्मराज बाम म्हणून आमच्या नाशिकमध्ये खूप भारी व्यक्ती होऊन गेले. ते सायकॉलॉजिस्ट म्हणजे जे आपले खेळाडू आहेत त्यांना एक मानसिक सपोर्ट आणि त्यांची एक मानसिकता चांगली बनवण्याचं ते काम करायचे. So one of his client was राहुल द्रविड. राहुल द्रविड त्यांच्याकडून सल्ला घ्यायची काय. तर राहुल द्रविडला इनिशियली ही वॉज इन बिग प्रॉब्लेम. ही वॉज नॉट एबल टू परफॉर्म. त्याचं कारण त्यांना कळालं. कारण की हा राहुल आहे ना, ऑल्वेज ही यूज्ड टू कंपेअर हिमसेल्फ विथ सचिन तेंडुलकर.
तर सचिन सारखं सगळं करायचा प्रयत्न ते करायचं राहुल. ते नॅचरली ते जमत नव्हतं आणि त्याचा परफॉर्म होत नव्हता. तो म्हणजे मी एवढं फॉलो करतोय सचिन आय एम ट्राईंग टू त्याच्यासारखं सगळं करायचं पण नाही होऊ राहिलं. मग भाम सरांनी त्याला सांगितलं, "अरे सचिन सचिन आहे, तू राहुल आहे. तू तुझी स्टाईल डेव्हलप कर ना. जी एक वेगळी स्टाईल बनेल. तुला नाही आक्रमक होता येत ना, ठीक आहे ना, तू वॉल म्हणून काम कर ना. तू खेळपट्टीवर टिकून राहणारा बी कोणाची तरी गरज असते. तू खेळपट्टीवर टिकून राहण्याचं जे तुझ्या स्किल आहे, तू बॉल चांगला रीड करू शकतो. पण देन ट्राय टू स्टे ऑन द विकेट. मारणारे लोक आहेत. ते जे मारतील तर ते लवकर आउट होण्याची सुद्धा शक्यता आहे. यू ट्राय टू स्टे ऑन द विकेट. त्याला पटलं ते. म्हणजे नुसतं आक्रमक खेळणं म्हणजेच असं नसतं ना. काही वेळेला स्लो खेळून सुद्धा आपली एक इमेज बनत असते. कारण ती लॉंग टर्म टिकणारी पाहिजे. आपला कोणते उद्योग हा सस्टेनेबल पाहिजे, लॉंग टर्म टिकणारा पाहिजे. हे लक्षात ठेवा. मग ते सस्टेनन्स हवं असेल तर मग त्याला जेव्हा सांगितलं त्याने वॉज सो मच कन्व्हिन्स्ड आणि त्याने एक स्वतःची स्टाईल केली. आता राहुलची ओळख म्हणजे द वॉल अशी ओळख आहे. आपल्याला काय जमतं चांगलं त्याच्याकडे लक्ष द्या. जे चकाकतं ते सोनं नसतं. ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड. अंधानुकरण नाही करायचं कधी. ती गोष्ट मला जमेल. एखादी आयडिया तुमच्या मध्ये आली तर कॅन आय मेक इट. हा पहिला प्रश्न. मग दुसरा प्रश्न आहे, समजा एक इफ यू गेट द आन्सर, इफ यू गॉट द आन्सर येस आय कॅन मेक इट, then the second question comes, can I sell it? मला विकता येईल. असं बनवून काय चालणार? विकता येईल. मग त्यासाठी मार्केटचा नीट अभ्यास करा. यू नीड टू स्टडी वेल. मार्केटचा अभ्यास म्हणजे खूप मोठा अभ्यास आहे. आमचं एक आठवड्याचं इनपुट आहे फक्त मार्केट सर्व्हेसाठी आमच्या एडीपी मध्ये. पण तरी मार्केट सर्व्हेचा अभ्यास करणं म्हणजे नेमकं काय असतं? बरेच जण काय असतं फक्त कस्टमरचा अभ्यास करायचा नाही. तर तुम्हाला कस्टमरचा तर अभ्यास करायचाच करायचा आहे. पण डीलरचा बी अभ्यास करायचा आहे. जे आपले माल विकू शकते. डिस्ट्रीब्युटरचा बी अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या कॉम्पिटिटरचा बी अभ्यास करायचा आहे. आपले जे स्पर्धक आहे त्यांच्या स्ट्रेंथ, त्यांचे विकनेसेस सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. आपले कस्टमर्स आहेत, रॉ मटेरियल सप्लायर्स आहेत, त्याचा बी अभ्यास करायचा आपल्याला. यू नीड टू स्टडी द रॉ मटेरियल सप्लायर्स also. You need to study the material suppliers also. Raw material suppliers, and you need to study machinery suppliers. मशिनरी उत्पादकाचा, त्याच्यानंतर रॉ मटेरियल उत्पादक किंवा विक्रेते, हे सगळं स्टडी मस्ट आहे. या सगळ्यांच्या स्टडीने तुम्हाला कळेल की येस आय कॅन सेल इट. मी हे विकू शकतो. नुसतं मार्केट आहे म्हणजे ते म्हणजे काय लोक काय, मी नेहमी एक उदाहरण देतो. काय माझ्या सगळ्या ठिकाणी हे उदाहरण पाहून म्हणतात. माझ्याकडे एक विद्यार्थी आला, म्हणजे असं विद्यार्थी म्हणजे माझा विद्यार्थी नव्हता, तर तो त्याला काउन्सिलिंग साठी आला होता. म्हणजे सर मला जरा माझं प्रोजेक्ट सिलेक्शन झालंय आणि मला फक्त तुम्ही त्याच्या गव्हर्नमेंट स्कीमची वगैरे माहिती द्या. अशी खूप उदाहरण, 2 उदाहरणं तर माझ्याकडे नक्की आहे की जे एक फेल झालेलं आणि एक असं. तर तो म्हणतो ये मग. तर त्याला म्हणलं काय प्रोडक्ट आहे? तर म्हणे मिरची पावडर. म्हटलं अरे म्हणलं किती कॅपॅसिटीचं युनिट टाकायचं? म्हणजे 2000 किलो पर डे. म्हटलं काय बात करतो, एवढं मोठं 2000 किलो पर डे? हो म्हणे सर, तेवढं मार्केट आहे. खूप मोठं मार्केट आहे. नाशिकला 2000 किलो मिरची पावडर रोज विकली जाते.
म्हणजे स्टडी केलाय सर. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, हॉटेल्समध्ये जाऊन, केटरर्सकडे जाऊन, व्यापाऱ्यांकडे जाऊन आणि सगळं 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 त्याने मला सगळं सांगितलं. म्हटलं ग्रेट, व्हेरी नाईस. तर तुला वाटतंय की 2,000 किलोचं मार्केट आहे. हो म्हणे. पण ते मार्केट तुला मिळतंय का? ते जर चेक केलं ना. आणि मिळालं. अरे म्हटलं कसं काय मिळेल? तुझे काय सगळे मित्र आहे का? सगळे नातेवाईक आहे? केटरर वगैरे हे दुकानदार सगळे? नाही म्हणते म्हणा, नातेवाईक तर नाही, पण ते घेतील ना म्हणे सर. जर मार्केट आहे तर मग अरे म्हटलं ते त्याच्यातलं किती मार्केट तुला मिळेल ते चेक कर ना. त्यांच्या काय रिक्वायरमेंट आहे त्या नीट जाणून घे ना. त्यातून पुऱ्या करू शकतो का ते पहा. काही जणांना मिरची तिखट पाहिजे, काही जणांना फक्त त्याचा लाल कलर पाहिजे, काही जणांना काय पाहिजे जरा बघ ना. आणि मग तू ते सगळ्यांना थोडी सॅटिस्फाय करू शकतो. यू कॅनॉट सॅटिस्फाय एव्हरीवन ना. आणि सगळ्यांना सॅटिस्फाय करण्याचा प्रयत्न कधी करूच ना. शक्यच नाही. मग तू समाधान करू शकतो असे ग्राहक किती ते चेक कर. असे किती ग्राहक आहे. मग त्याला आलं तर माझ्याकडे म्हणे सर असे तर खूप कमी आहे हो. आणि जे 2,000 किलोचं प्लॅनिंग करत होता, 1 महिने आला, तो म्हणे सर 200 किलो मी विकू शकतो. डायरेक्ट 90% ड्रॉप. मला फक्त 200 किलोचंच फक्त ग्राहक आहे. अरे म्हटलं मग एवढं मोठं युनिट कशाला टाकतो? मग जे 200 किलो प्रोडक्शनचं करणं ते बी कुठे म्हटलं एवढा डाउन साइज झाला त्याचा प्रोजेक्ट. असं असं मार्केट सर्व्हे असं थोडी ते मार्केट सर्व्हे म्हणजे खूप डिटेलमध्ये करावं लागेल तुम्हाला. त्या लोकांच्या आवडी-निवडी आणि मग ते सगळं तुम्हाला मॅच करता यायला पाहिजे. तर खूप महत्वाचा आहे हा सर्व्हे. इट्स व्हेरी इम्पोर्टंट. आम्ही ते एक 57 प्रश्न तयार केले. या 57 प्रश्नाचं उत्तर तुम्ही मिळवलं पाहिजे. मग करा. मग इफ यू डोंट वांट एनी फेल्युअर देन यू मस्ट स्टडी वेल. तुम्हाला उद्योग चालू करायचा आहे नुसता का तो चालवायचा आहे? ते बघितलं पाहिजे ना. नुसतं चालू करायचं तर मग काय? काही करा ना. पण चालवायचं असेल तर मग सगळ्या गोष्टीचं अंतरंग त्याची माहिती असली पाहिजे. त्याचा नीट स्टडी होणं खूप महत्वाचं आहे. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट माय डिअर फ्रेंड्स. कॅन आय सेल इट? प्रत्येक ठिकाणी आय महत्वाचं आहे. कॅन आय सेल इट? मला हे विकता आलं पाहिजे. तर कसं असतं, हा विकता येणं खूप महत्वाचं आहे. नीट स्टडी करा. आपण अभ्यास प्रॉपर होत नाही आणि मग आपण मार्केटचा प्रॉब्लेम आहे. मार्केटचा प्रॉब्लेम कधीच नसतो. मार्केट नाही भारतामध्ये असं कसं म्हणू शकतो? 140 कोटी जनता जिथे राहते ते मार्केट कसलं नाही. सगळ्या गोष्टीचं मार्केट आहे. पण त्याच्यातलं मला किती मिळू शकतं ते बघणं खूप महत्वाचं आहे. व्हाय पीपल विल बाय माय प्रॉडक्ट? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. लोक माझं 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 का का खरेदी करते? व्हाय ही सर्व्हिस माझ्याकडून का घेते? काहीतरी त्याचं जस्टिफिकेशन तुमच्या